समोर जयेश दादांचे सुपुत्र सामर्थ्य आहेत, तर सामर्थ्य कसं वाटतं? सर्वात आधी तर तू जॉन्टेला पकडलंय, जो अग्रेसिव्ह होता, फुल अग्रेसिव्ह होता, त्याला आता तू पकडलंय, तर कसं वाटतंय? आम्ही त्यांची सवय करतो, तर आपण जर आपल्या हृदयाने बैलाला प्रेम दिलं तर तो पण आपल्या बरोबर तसंच राहतो. अच्छा, आणि आपल्या जॉन्टेची शर्यत जमलेली आहे, तर कोणाशी जमलेली आहे? जोंटेची शर्यत विमान बैलाच्या बरोबर जमलेली आहे. आणि पैऱ्याचं काय आमचं आम्हाला माहिती नाही, आणि पप्पांना माहिती आहे तो पैरा कोण. अच्छा, आणि भरपूर जणांना प्रश्न पडला असेल की जोंटे तर आपल्याला समजा तर उद्याच्या अड्ड्यात बघायला भेटणार आहे, तसंच आपली शान, महाराष्ट्राची शान, मोठा सोन्या आपल्याला बघायला भेटणार आहे का अड्ड्यात? मोठा सोन्या बघायला नाही भेटणार आहे, कारण की त्याच्या पायाला दुखापत अजून बरी झालेली नाही आहे, त्याच्या अजून पायाला दुखापत आहे, म्हणून पप्पा त्यांना पळवून. आणि म्हणजे उद्याच्या शर्यतीत जो समोर म्हणजे पेहरा आहे तो उद्याच आपल्याला समजेल अड्ड्यात डायरेक्ट? हो, डायरेक्ट अड्ड्यात भेटेल तुम्हाला. सो मित्रांनो, आपल्या चॅनलला कनेक्टच राहा, मी तुम्हाला जेवढा शक्य लवकर होईल तेवढा लवकर मी तुम्हाला अपडेट देईन की उद्या पेहरा कोण असणार आहे ते. आणि जो ॲग्रेसिव्ह असणारा बैल, आता बघा किती शांत झालेला आहे, सामर्थ्य त्याला किती प्रेमाने आहे.